सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टीब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। नाणार प्रकल्प रद्द केल्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांचे नारायण राणे यांनी अभिनंदन केले। बेरोजगारांसाठी प्रदूषण मुक्त कारखाना खासदारकीच्या कालावधीत आणण्याची घोषणा राणे यांनी केली। 5 मार्चला चिपी विमानतळाचे नव्हे तर टर्मिनल इमारतीचे उद्घाटन मुख्यमंत्री फडणवीस करणार असल्याचा गौप्यस्फोटही त्यांनी केला। जिल्ह्यात विकास प्रकल्प अडवून खंडणी मागण्याचे प्रकार पक्षीय पदाधिकारी करत असून याकडे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी लक्ष द्यावे अशी सूचनाही राणे यांनी केली। पाहुयात काय म्हणाले नारायण राणे। जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणार एक नातं विश्वासाचं। पत्रकार मित्र, आजची मुख्यतः पत्रकार परिषद नाणारचा प्रकल्प रद्द झाला। रद्द करणाऱ्या मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करावं म्हणून ही पत्रकार परिषद आहे। कोकणाला उद्ध्वस्त करणारा नाणार प्रकल्प शेवटी महाराष्ट्र शासनाने रद्द केला, त्यामुळे त्याबद्दल माननीय देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करतो। काय उलट आहे, बीजेपीला प्रकल्प हवा होता, बीजेपीला कुठे नको होता? मग त्यांनी याला जर नको होता तर त्यांनी आता रद्द का केला असता? युती होण्याची कारण वेगळी आहे। युती होण्याची कारण उद्धव ठाकरेला एकट्यालाच माहित आहेत, बाकी कोणालाच नाही। त्याच्या रिफायनरीचे दुष्परिणाम उद्धव ठाकरेला माहित नाही, ते जाणून घ्यावे त्यांनी एका तज्ञाकडून, आणि मग रिफायनरी बद्दल मत त्यांनी द्यावं असं मला वाटतं। शिवसेनेचं श्रेय कसं असू शकतं? कारण मुळात हा प्रकल्प आणलाच विनायक राऊत यांनी, त्यांच्या आनंद गीतेनी हा प्रकल्प आणलाच शिवसेनेने, जमीन दिली शिवसेनेने, परवानगी दिला शिवसेनेने, सगळं शिवसेनेने केला। जेव्हा आम्ही विरोध केला, आमचा तीव्र विरोध झाला, तेव्हा श्रेय आम्हाला मिळतं हे पाहिल्यानंतर या लोकांनी उडी मारली की श्रेय नारायण राणेंकडे जाऊ नये, निलेश राणे नितेश राणेंकडे जाऊ नये, आणि म्हणून हा विरोध त्यांनी दाखवला। मुळात त्यांचा विरोध नव्हता, जो विरोध होता तर सुभाष देसाईंनी परवानगी दिली कशी? जमीन संपादित झाल्या कशा? कोणाच्या सहीने झाल्या? बरं, माननीय मुख्यमंत्र्यांनी रत्नागिरीत येऊन अधिवेशनात स्पष्ट सांगितलंय की ही रिफायनरी अनंत गीते आणि विनायक राऊत यांच्या प्रयत्नाने आलेली आहे, हे मी सांगत नाही, रेकॉर्ड सांगताय। त्यावर आता उलट फिरतील कुठे? आता लोकांनीच जेव्हा त्याला सगळीकडे अडवलं, चाललं कठीण गेलं, तेव्हा आता सरकारने घेतला निर्णय, ते येऊन डिक्लेअर केला, अजून काय श्रेय? या परिसरातील काही तरुणांना जे बेकार आहेत त्यांना वाटत होत प्रकल्प उभा राहील, आपल्याला नोकऱ्या मिळतील, पण उद्या जीवनच राहणार नसेल तर काम कोण करणार प्रकल्पात? या सर्व तरुणांना, होतकरू तरुणांना मला सांगायचं वाटत, हा प्रकल्प गेला तरी मी खासदार या नात्याने या परिसरात दुसरा प्रदूषण मुक्त असा कारखाना आणून
बेकार तरुणांना रोजगार देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सगळीकडे सांगण्यात येत आहे सिंधुदुर्गातील विमानतळाचं उद्घाटन, म्हणून मुख्यमंत्र्यांना बोलवलंय. हे 7 फूट असून या विमानतळासाठी बांधलेली इमारत आहे, टर्मिनल आहे, त्या इमारतीचं उद्घाटन आहे. त्यामुळे उद्या विमान उतरेल आणि उडेल हे सिंधुदुर्गवासियांसाठी स्वप्नच राहणार. आणि खरं विमानतळाचं उद्घाटन कधी होणार या प्रतीक्षेत आम्ही आहोत. फसवणुकी मागे फसवणूक, सध्या जिल्ह्यात मोठी समस्या रेशनिंग दुकानावरील धान्य आहे. मोठमोठे मोर्चे निघतायत, रेशनवर धान्य नाही. असलं तर त्या ठिकाणी इंटरनेट नसल्याने ग्राहकांना वारंवार यावं लागतं, 4-4 परत जावं लागतं. अंगठ्याची अट असल्यामुळे अंगठ्याच्या ठशाची अट असल्यामुळे वृद्धांना 4-4 येणं शक्य नसल्याने आज वृद्ध ग्राहक अतिशय त्रस्त आहे. पुरेस धान्यही नाही आणि हेलपाडे खावे लागतात, म्हणून लोक त्रस्त आहे. काल परवा गोव्याला प्रेस कॉन्फरन्स घेऊन आडारी जिथे अजून एकही फॅक्टरीला जागा दिली नाही, इमारत बांधली नाही, तरीही आम्ही उद्योगपतींना आणण्यासाठी प्रेस घेतली असा खोटा देखावा सुभाष देसाई आणि केसरकर करत आहेत. खासदारकीची अजून 5.5 वर्ष आहेत. या 5.5 वर्षात माझे प्रयत्न राहतील. पण या सरकारला मला विचारायचं आहे, प्रकल्प रद्द केला पण या जिल्ह्यात आडारीचा प्रकल्प इथे कोणताही प्रदूषणाचा प्रश्न नव्हता. शासनाने एमआयडीसी निर्माण केली होती, ती एमआयडीसी का उभारली नाही, तिथे कारखाने का सुरू केले नाही, बेकार तरुण तरुणींना नोकऱ्या तिथे उपलब्ध झाल्या असत्या, पण शासनाची कोणती मानसिकता रोजगार निर्माण करण्याची नाही.